या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत SSPM लाईफटाईम हॉस्पिटल अँड मेडिकल कॉलेज। नमस्कार, हे आहे कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह आणि आपण पाहताय संध्याकाळच्या टॉप न्यूज। मुंबई गोवा महामार्गावर महाड शहराजवळ एसटी बस आणि कोळशाची वाहतूक करणाऱ्या डंपरचा भीषण अपघात झाला। या भीषण अपघातात बसचं फार मोठं नुकसान होऊन एकूण 18 प्रवासी जखमी झाल्याची माहिती मिळते। पाकिस्तानचे माजी पंतप्रधान इम्रान खान यांना राजधानी इस्लामाबादमध्ये अटक करण्यात आली आहे। इम्रान खानचा पक्ष पाकिस्तान तेहरीक-ए-इन्साफचे वकील फैसल चौधरी यांनी माजी पंतप्रधानांच्या अटकेच्या वृत्ताला दुजोरा दिलाय। पाकिस्तान रेंजर्सनी इम्रान खानला इस्लामाबाद उच्च न्यायालयाबाहेरून अटक केली आहे। इम्रान यांना अलदारिक ट्रस्ट प्रकरणात अटक करण्यात आली आहे। पीटीआयचे नेते इम्रान यांना अटक केल्यानंतर त्यांचे समर्थक संतप्त झाले। त्यांच्या अटकेनंतर पीटीआयने निषेध व्यक्त केलाय। मध्य प्रदेशातील खरगोनमध्ये भीषण अपघात झालाय। बस 50 फूट उंच पुलावरून नदीत कोसळली। दुर्घटनेत 22 प्रवाशांचा मृत्यू झालाय तर 25 जण जखमी झाले। बुडार नदीवर हा अपघात झाला। ही बस खरगोनच्या टेमला मार्गावरील दसंगा इथं पोहोचली होती तेव्हा बस चालकाचं गाडीवरील नियंत्रण सुटल्यानं बस थेट पुलाखाली कोसळली। अपघातातील जखमी प्रवाशांवर उपचार सुरू आहे। माजी मंत्री अनिल परब यांच्यावर आरोपांवर आरोप केले जात आहेत, मात्र आरोपपत्रामध्ये त्यांचं नावच नाहीये। अंमलबजावणी संचालनालयानं म्हणजेच ईडीनं दापोलीतील साई रिसॉर्ट प्रकरणात नुकतंच आरोपपत्र सादर केले आणि यातील महत्त्वाची बाब म्हणजे या आरोपपत्रात माजी मंत्री अनिल परब यांचा उल्लेख नाही। ईडीनं आणि विरोधकांनी अनिल परब यांच्यावर बेकायदेशीर बांधकाम केल्याचा आरोप केला होता। बॉलिवूड अभिनेत्री परिणीती चोप्रा आणि आपचे नेते खासदार राघव चड्ढा यांच्या भेटीगाठीमुळे ते गेल्या अनेक दिवसांपासून सोशल मीडियात दिसतात। बऱ्याच दिवसांपासून दोघांच्या लग्नाच्या बातम्याही येत आहेत। काही दिवसांपूर्वी परिणीती आणि राघव एकत्र लंच आणि डिनरसाठी दिसले होते, तर IPL सामन्यावेळी क्रिकेटच्या मैदानातही त्यांचा जल्लोष पाहायला मिळाला। आता चाहत्यांची उत्कंठा संपली असून या कपलच्या एंगेजमेंटची तारीख समोर आली आहे। घटिका समीप आली असून 13 मेला त्यांचा साखरपुडा होणार असल्याचं वृत्त आहे। आणखीन काही महत्त्वाच्या बातम्यांसह भेटूया यानंतरच्या बातमीपत्रात। पाहत रहा कोकण 7 लाईव्ह, नव्या कोकणचा ग्लोबल ब्रँड। या बातमीपत्राचे प्रायोजक होते SSPM लाईफटाईम हॉस्पिटल अँड मेडिकल कॉलेज। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।